विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वीच्या मराठी विषय पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 5 एक होती समय या पाठातील काही भागाचा अभ्यास करणार आहोत। या पाठामध्ये लेखक उत्तम कांबळे यांनी एक व्रतस्थ समाजसेविका अनुताई वाघ यांच्या जीवन कार्याचा परिचय करून दिलेला आहे। या पाठामध्ये अनुताई वाघ यांनी आदिवासी भाग मुंबई जवळचा जो काही डहाणू तालुका आहे या तालुक्यातील जे आदिवासी बांधव आहे त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं कार्य केलेलं आहे। तेव्हा या पाठामध्ये जो काही आदिवासी समाज आहे आणि आपला जो काही प्रगत समाज आहे या दोन्ही समाजाची तुलना या ठिकाणी मी तुम्हाला समजावून सांगत आहे। आदिवासी समाज दऱ्याखोऱ्यांमध्ये राहतो, प्रगत समाज हा शहरांमध्ये राहतो। शहरी जीवन हे चांगल्या दर्जाचं असतं, आदिवासी लोकांचं जीवन हे दुःखमय असतं, कष्टमय असतं। आदिवासी लोकांना जे काही खायला मिळत असतं ते निसर्गावर अवलंबून असतात खाण्यापिण्यासाठी, तर शहरी जीवनामध्ये आपण पाहतो की मोठमोठ्या हॉटेल्स असतात, खानावळी असतात, उच्च दर्जाच्या सुविधा असतात आणि या सर्व सुविधा या आदिवासी लोकांना मिळत नाही। आदिवासी समाजाला शिक्षण मिळत नाही कारण त्या ठिकाणी शिक्षण संस्था नसतात, त्यांना शिकायला जायला कोणी तयार नसतो। शहरी जीवनातील मुलांना शिक्षण संस्थांमध्ये चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळत असतं, अनेक प्रकारच्या उच्च दर्जाच्या शाळा शिक्षण संस्था या शहरांमध्ये असतात। शहरी जीवन हे उच्च जीवनमानाचं दर्शक आहे आणि आदिवासी जीवनमान हे निम्न जीवनमानाचं दर्शक मानलं जात असतं। आदिवासी लोक हे आपले पारंपरिक व्यवसाय करतात, म्हणजे शिकार करणे, कंदमुळे गोळा करणे, वनौषधी गोळा करणे, अशा प्रकारे निसर्गावरतीच त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो। तर शहरी जीवनातील लोक हे मोठमोठ्या कंपन्यांमध्ये नोकऱ्या करत असतात, शिक्षण संस्थांमध्ये नोकरी करत असतात, कंपन्यांमध्ये नोकरी करत असतात। आदिवासी लोकांजवळ पैसा नसतो, शहरी माणसं ही कंपनीमध्ये किंवा काहीतरी नोकरी करत असल्यामुळे त्यांच्याजवळ पैसा असतो। आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी सरकार अनेकविध योजना ह्या आणत असते पण त्यांच्यापर्यंत त्या योजना पोहोचत नाही आणि त्या न पोहोचल्यामुळे आदिवासी समाज अजूनही सुविधांपासून वंचित आहे, आपल्या प्रगतीपासून वंचित आहे। या समाजाला जर आपल्याला प्रगत करायचं असेल, उन्नत करायचं असेल तर त्यांना सर्वात उत्तम मार्ग म्हणजे शिक्षण देणे हा आहे आणि हे शिक्षण देण्याचं कार्य महान व्रतस्थ समाजसेविका अनुताई वाघ यांनी जीवनभर केलेलं आहे आणि त्यामुळे या अनुताईंचं कार्य हे जगामध्ये महान आहे असं मला या ठिकाणी वाटतं।